हाय सगळं, कशा आहात तुम्ही? ह्या लॉकडाऊन टायमार आता घार बसल्यात नवा मस्त कलर पुणे खातर का म्हण दिसता तशा आवल्याकली आम्ही आज एक झटपट कशी एक पणसा सॉन्ट करूया म्हणून फर्स्ट एक मस्त राईट झालेलं पणस घेऊ नका ती चिक्के पिकली पणसू एक घेऊन त्याची पुरा बळी आणि सोडून गमते एक साईड दवरा ती ताजी नंतर गमते एक सपूर कोण कट करून मस्त दाट कट करून आज त्या सीजन आणवा ते सपूर कन कट कर का तुम्ही कितलं जात तिथली सपूर कट करा तुमका आडलीन जारला आडलीन करा ती चाकून झाला चाकून करा ती मग गॅस लावून एक हॉट एक कायल इंतू चिके रुंद कायल इंतू सुमारे ती तेल घेयात एक अर्धापेक्षा चढ कुणी तेल दवरा ती आणि एक साईड एक सान आयदर आणतू थोडे मीठ आणि उद्दाक मिक्स करून एक मिठा उद्दाक रेडी करून दवन घेऊ का हा वांग 3 स्पून्स घेतल्या तुम्ही कितलं जाय तितलं घेऊयात तो गमते कोण पळा मिक्स करून सम एक मिठा उद्दाक करून दवन घेऊ का सायडाक ताजी नंतर एक त्याकल पणसाच कर आम्ही कटकून दवरलेले त्या हुन तेलान सोडका अशी फुल्ल अशी फेण येत वैरी सम मस्त घाल नाका ती एक थोडे कमी घाला सो दॅट तुमकां ते सम अशी मिक्स करूंक पळय सम एक जाग मेळटा ताजे नंतर त्याची तेलान तूं एक 1 स्पून जावं 1.5 स्पून ते मिठा उद्दाक सोडका तशें मिठा उद्दाक सोडल्यारी थोडे एक नमून सॉल्टी फ्लेवर येता सॉन्टाक ताजे नंतर एक 5 मिनिट्स एक मीडियम फ्लेम मारी सम ते एक डीप फ्राय करता ताजे नंतर सम कोण फ्रीज करून सायडाक काडून चिकन निवोन जाय जाल्यार मिरसांग आनी पुरा घालून यमी कुरकुरे सॉन्ट खावचे